Hi everyone, I welcome you all to my online English channel. Today we are going to study a very beautiful poem from the textbook of English. This poem is from 10th standard. The title of the poem is The Twins. The name of my channel is Journey of English. I request all my viewers to subscribe my channel. मी तुम्हा सर्वांना अशी विनंती करतो की माझे जे चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुम्ही पाहू शकाल. आजच्या सेशनमध्ये आपण 10वीच्या अभ्यासक्रमातील द ट्विन्स ही जी कविता आहे त्या कवितेचा अभ्यास करणार आहोत. धिस पोयम इज रिटन बाय हेनरी ली. हेनरी ली इज द पोएट ऑफ धिस पोयम. या कवितेचे कवी हेनरी ली आहेत. इट इज a very good poem. It is a humorous poem. Let us start to study the poem. In form and feature, face and limb, I grew so like my brother that folks got taking me for him and each for one another. It puzzled all our kith and kin. It reached a fearful pitch, for one of us was born a twin, yet not a soul knew which. What does the title of the poem mean? या ठिकाणी द ट्विन्स या शब्दाचा अर्थ आहे जुळे. ओके, सो हिअर द पोएट हॅज टॉक्ड अबाउट हिज पर्सनल लाईफ. हिअर द पोएट इज अ ट्विन. या ठिकाणी बघा, इन फॉर्म अँड फीचर, फेस अँड लिम, आय ग्रीव सो लाईक माय ब्रदर. what is the poet saying in the first two lines? That the structure of the poet, or we can say the appearance and structure of the poet is exactly like his brother. His face is exactly like his brother. तर या ठिकाणी कवी काय म्हणत आहे, त्यात तो जो आहे म्हणजे त्याच्या बॉडीचा जो स्ट्रक्चर आहे, त्याचा जो अपिअरन्स आहे, तो दिसायला तो हुबेहूब पूर्णपणे त्याच्या भावासारखाच आहे. that folks got taking me for him and each for one another. या ठिकाणी folks या शब्दाचा अर्थ आहे people. The poet is exactly like his brother. The appearance and structure of the poet is same like his brother. Therefore the people or the folks took the poet for his brother and they took his brother for the poet. या ठिकाणी बघा, पोएट एवढा दिसायला हुबेहूब त्याच्या भावासारखा आहे की लोक कवीला त्याचा भाऊ समजतात आणि त्याच्या भावाला कवी समजतात. इट पझल्ड ऑल आवर किथ अँड किन. किथ अँड किन मीन्स रिलेटिव्ज, नातेवाईक. या ठिकाणी बघा, पझल या शब्दाचा अर्थ आहे गोंधळात टाकणे. द पोएट अँड हिज ब्रदर आर सो मच अलाइक, दे आर सो मच सिमिलर दॅट देअर रिलेटिव्ज आर अनेबल टू आयडेंटिफाय देम. their relatives also become puzzled. या ठिकाणी बघा, म्हणजे कवीचे जे नातेवाईक आहेत ते सुद्धा अतिशय गोंधळून गेलेले आहेत असं म्हणता येईल आपल्याला. म्हणजे ते सुद्धा कवीला आणि त्याच्या भावाला ओळखू शकत नाहीत, एवढं जास्त साम्य त्या दोघांमध्ये आहे. इट रिच्ड अ फिअरफुल पिच. पिच मीन्स हाईट. फॉर वन ऑफ अस वॉज बॉर्न अ ट्विन येट नॉट अ सोल न्यू विच. And here what is the poet saying? The poet is saying here that it has reached a height. Why? Because one of them was born a twin but nobody knew who the twin was. या ठिकाणी बघा, कवी काय म्हणत आहेत आणि ह्याची म्हणजे हा जो गोंधळ आहे त्याची परिसीमाच अशी आहे की त्या दोघांपैकी एक जण जुळा जन्माला आलेला होता, परंतु तो जुळा कोण आहे हे मात्र कोणीही ओळखू शकलं नाही. या ठिकाणी सोल मीन्स वी कॅन से पर्सन. ओके, नोबडी न्यू, नॉट अ सिंगल पर्सन न्यू हू द ट्विन वॉज. वन डे टू मेक द मॅटर वर्स, बिफोर आवर नेम्स वर फिक्स्ड, ॲज वी वर बीइंग वॉश्ड बाय नर्स, वी गॉट कम्प्लिटली मिक्स्ड अँड thus you see by fate's decree, or rather nurse we can say, rather nurse whim, my brother John got christened me and I got christened him. या ठिकाणी बघा, लेखक काय म्हणत आहेत पुढे, वन डे टू मेक द मॅटर वर्स बिफोर आवर नेम्स वर फिक्स्ड. या ठिकाणी आणखी ते जे मॅटर आहे म्हणजे आणखी परिस्थिती
वर्स करणं म्हणजे या ठिकाणी आणखी परिस्थिती गंभीर करण्यासाठी आणखी कुठली घटना घडली बघा. बिफोर आवर नेम्स वर फिक्स्ड म्हणजे त्यांचे नाव ठरवण्यात आलेले नव्हते. दे वर नॉट गिवन द नेम्स ऑर देअर नेम्स वर नॉट फिक्स्ड. ॲज वी वर बीइंग वॉश्ड बाय नर्स वी गॉट कम्प्लिटली मिक्स्ड. they were going to be christened or they were going to be given the names. The nurse was washing both of them, and what did the nurse do? They were got completely mixed. या ठिकाणी बघा म्हणजे त्या दोघांना नाव आणखी देण्यात आलेले नव्हते आणि नर्स काय करत होती, त्या दोघांना वॉश करत होती आणि नर्सच्या चुकीमुळे किंवा गोंधळामुळे या ठिकाणी ते दोघेही काय झाले, completely mix झाले बघा. And thus you see by fate's decree means we can say order or command, or rather nurse whim means a sudden change of mind. या ठिकाणी कवी काय म्हणत आहेत की नर्सच्या गोंधळामुळे किंवा नशिबाच्या आज्ञेमुळे किंवा ऑर्डरमुळे काय झालं बघा, माय ब्रदर जॉन गॉट क्रिसन्ड मी. म्हणजे त्याचा जो भाऊ आहे, कवीचा जो भाऊ आहे त्याला कवीचं जॉन हे नाव मिळालं. अँड आय गॉट क्रिसन्ड हिम आणि कवीला त्याच्या भावाचं नाव मिळालं. म्हणजे या ठिकाणी नावामध्ये सुद्धा गोंधळ झालेला आहे. हिअर द नेम्स वर ऑल्सो इंटरचेंज्ड. द पोएट गॉट द नेम ऑफ हिज ब्रदर अँड द पोएट्स ब्रदर गॉट द नेम जॉन. This fatal likeness even dogged my footsteps when at school, and I was always getting flogged. See here, this is also a very important, my dear friends. What is the poet saying here? This fatal likeness. Fatal means very harmful, या ठिकाणी धोकादायक किंवा हानिकारक असं म्हणता येईल. आणि ही जी लाईकनेस आहे म्हणजे सिमिलॅरिटी. इवन डॉगिड means what here? Continued to follow my footsteps when at school. The people were not able to identify the poet and his brother properly. This fatal we can say similarity between both of them reached in the school also, and the poet had to bear whatever problems this similarity or likeness had created. या ठिकाणी बघा म्हणजे ही अतिशय हानिकारक किंवा आपलं असं म्हणता येईल फॅटल डेंजरस जी लाईकनेस होती त्या दोघांमधला हा जो हानिकारक म्हणजे सारखेपणा होता बघा, तो काय झाला, तो पिच्छा म्हणजे कवीचा पिच्छा त्याने सोडलाच नाही आणि शाळेपर्यंत सुद्धा हा सारखेपणा पोहोचला. अँड आय वॉज ऑलवेज गेटिंग फ्लॉग्ड फॉर जॉन टर्न्ड आउट अ फूल. आणि या ठिकाणी बघा जॉन यूज टू द पोएट्स ब्रदर जॉन यूज टू मीन्स ही यूज टू डू द वी कॅन से, तो शाळेमध्ये काय करायचा, गोंधळ करायचा, व्यवस्थित अभ्यास करायचा नाही किंवा आपल्याला असं म्हणता येईल की शाळेमध्ये जो काही धिंगाणा आहे वगैरे तो करायचा. त्यामुळे काय व्हायचं बघा, द पोएट यूज टू गेट द पनिशमेंट फॉर द क्राईम ऑर फॉर द बॅड थिंग्स विच हिज ब्रदर John had committed. Okay, and I was always getting flogged for John turned out a fool. असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. बघा लक्ष द्या, आपल्याला या ठिकाणी काय म्हणता येईल की गोंधळ जो आहे तो कोण करायचा, गोंधळ जो आहे या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल की जॉन करायचा, परंतु या ठिकाणी पनिशमेंट जी आहे मात्र ती कवीला मिळत असे. For John turned out a fool. I put this question fruitlessly to everyone I knew. What would you do if you were me to prove that you were you? And here the poet used to, we can say, the poet always found himself in trouble. So the poet used to ask this question to everyone whom he met. He used to ask the question that what would you do if you were in my place? कवीला जे कोणी व्यक्ती भेटायचे त्यांना कवी प्रश्न विचारत असे की बाबा तुम्ही जर माझ्या जागी असला असतात तर तुम्ही काय केले असते. ओके, दिस क्वेश्चन इज आस्क्ड बाय द पोएट टू एव्हरीवन हुम ही मीट्स, दॅट तुम्ही जर माझ्या जागी असला असतात तर तुम्ही काय केले असते. आवर क्लोज रिझेम्ब्लान्स टर्न द टाईड. या ठिकाणी बघा रिझेम्ब्लान्स मीन्स सिमिलॅरिटी, टर्न द टाईड मीन्स चेंज द सिच्युएशन ऑफ माय डोमेस्टिक लाईफ. डोमेस्टिक मीन्स पर्सनल. तर या ठिकाणी कवी म्हणत आहे की आमच्यामध्ये जो सारखेपणा आहे
त्याचा परिणाम आमच्या खाजगी आयुष्यावर सुद्धा, माझ्या खाजगी आयुष्यावर सुद्धा झालेला आहे. फॉर समहाऊ माय इंटेंडेड ब्राईड बिकेम माय ब्रदर्स वाईफ. ओके, द लेडी विथ whom the poet was going to get married became the wife or became the bride of his brother. या ठिकाणी पुढे काय झालेलं आहे, कवीचं ज्या लेडीसोबत लग्न होणार होतं बघा, म्हणजे कवीची जी वधू होती ब्राईड, ती कवीच्या भावाची बायको बनली. सो रिअली द what we can say, because of the similarity, we can say so much havoc is created in the life of the poet. For somehow my intended bride became my brother's wife. In fact, year after year the same absurd mistakes went on. absurd या शब्दाचा अर्थ आहे बघा विचित्र, आणि कवी म्हणत आहे वर्षानुवर्ष अशाच प्रकारच्या विचित्र मिस्टेक्स, चुका आमच्या आयुष्यामध्ये घडत गेल्या. अँड व्हेन आय डाईड द नेबर्स केम अँड बरीड ब्रदर जॉन. बघा या ठिकाणी आणखी एक्झॅगरेशन एक सांगितलेलं आहे. कवी काय म्हणत आहेत, वेन ही डाईड the people came and they took his brother John for the burial. Okay, they buried when the poet died, the people came and buried his brother John. So this is a very humorous poem. We cannot stop our laughter when we read the poem. I hope that you must have enjoyed the study of the poem. Once again I appeal all of you to subscribe my channel. Have a good day everyone.